पुन्हा शोध राहावे सोल्या कसले लेबर तुम्ही तुमच्याकडे तू पुलिशा बोर्ड टाकू नका तुझ्याकडे पेपर किती हा रोड तुमचं म्हणून हा आठ पेपर आठ साहेब त्याची साहेब पेपर आहे रोडा मशी तो तुमच्याकडे पोलीस स्टेशनवर तुम्ही गोयकार मारा आमची ड्युटी आम्ही करतो कसली ड्युटी कसली ड्युटी कसली ड्युटी तुम्ही बाउन्सर घेऊन येता तुम्ही कंपनी करता बरे अरे तुमचा व्हिडिओ आहे का मरे कंपनी किती बोलायचं गावकर भाऊ गावकर बाबा एक सांग होय सीएमान तू जाणार असेंब्ली सांगला विश्वजितानं सांगला आणि तुम्ही बाय फोर्स हे करता बरे दिसता तू सांग अरे असेंब्ली तुमचं सांगले बाबा हा प्रोजेक्ट बंद केलं म्हणून आणि हे किती गुंडागिरी दादागिरी गाव हे बसला बरेच दिवसात जाईल साहेब तुमची गाव समजलं असतात बरेच दिवसात जाईल नाही तुम्ही गावकर ना तुम्ही गावकरांची तुमका हा हे तुम्ही गोय असे दौडतले मरे मागीर विचार मध्ये येऊन गेला आणि आता आमकां हांगा डेपूट दिला